महिला एकदिवसीय विश्वचषक स्पर्धेमध्ये भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यामध्ये महामुकाबला रंगणार आहे। नेरूळच्या डी.वाय. पाटील स्टेडियमवर हा विश्वचषक स्पर्धेचा अंतिम सामना रंगणार आहे। भारताने तिसऱ्यांदा विश्वचषक स्पर्धेची अंतिम फेरी गाठलेली आहे, तर दक्षिण आफ्रिकेने प्रथम विश्वचषक स्पर्धेची अंतिम फेरी गाठलेली आहे आणि त्यामुळे दोन्ही संघ प्रथमच विश्वविजेत्याची ट्रॉफी उंचावण्यासाठी सज्ज आहेत। उपांत्य फेरीच्या लढतीमध्ये दक्षिण आफ्रिकेने 4 वेळा विश्वविजेता असलेल्या इंग्लंडला पराभवाची धूळ चारली होती, तर भारताने सर्वाधिक 7 वेळा विश्वविजेता असलेल्या ऑस्ट्रेलियावर शानदार मात केली। तसंच साखळी सामन्यामधील दक्षिण आफ्रिकेने केलेल्या पराभवाचा वचपा काढण्याची संधी भारताकडे। घरच्याच मैदानावर विश्वचषक स्पर्धेची अंतिम फेरी असल्यामुळे कर्णधार हरमनप्रीत कौरची महिला ट्रॉफी उंचावण्याची इच्छा ही प्रत्येक चाहत्याला आहे, तशी अपेक्षा सुद्धा व्यक्त होते।